अरुणाचलचे माजी मुख्यमंत्री कालिखो पूल यांनी आपल्या राहत्या घरी आत्महत्या केल्याचं समजलंय आणि आज सकाळी त्यांचा मृतदेह त्यांच्या घरातल्या पंख्याला लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. कालिखो पूल यांनी काँग्रेसमधून बंडखोरी करून भाजपच्या पाठिंब्यावर अरुणाचलमध्ये सत्ता स्थापन केली होती. 6 महिने पूल यांनी मुख्यमंत्री पदही सांभाळलं होतं. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी कालिखो पूल यांच्या मृत्यूनंतर तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. इस समाचार को सुनकर के खेद भी हुआ है, धक्का भी लगा है. एक प्रतिभाशाली युवा नेता थे और आने वाले समय में उनका और योगदान बहुमूल्य होने वाला था. अभी कुछ ही दिन पहले पूर्वोत्तर में डोनर मंत्रालय के एक प्रवास के दौरान वो हमारे साथ थे. ऊर्जा से भरपूर, कुछ कर करने की इच्छा से भरपूर, निश्चय ही हमारी संवेदना है. Z24 तास रहा एक पाउल पुढ़े.